नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना संजय भोगले कसाल राणेवाडीत राहते। तुम्ही काल बघितलासच अशात की राणेवाडीत पहिल्या दिवशी या भजन झाला, त्याच्यानंतर महिला मंडळाचे फुगडेसुद्धा पार पडले। बघितलास ना सगळ्यांनी, लाईव्ह होते। आज असा दुसरा दिवस आणि आजचो रंग असा सफेद। तर तुम्ही बघितलास ना, आम्ही देवीकसुद्धा पांढरी साडी नेसवलं आज। हा बघा, ह्या रुजवान घातलेला असा घटाच्या जवळ आणि आज दुसरी माळ असा। हे बघा, हाय तुमका 2 माळे दिसतात वरती। तर आज सुद्धा रात्री खूप असे कार्यक्रम असत काय काय ते तुमका आता सांगते। तर गाववाल्यांनो, आज वार सोमवार दिनांक 16 ऑक्टोबर 2023। आज रात्री 8:45 वाजता देवीचा नामस्मरण होताला। त्यानंतर 9 वाजता महाआरती होतली। 9:30 वाजता भजन असा, ता म्हणजे पावणाई रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ कसाल यांचा बुवा असत श्री सदानंद कसालकर हे। आणि त्यानंतर रात्री 10:30 वाजता गरबा आणि सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यामध्ये फुगडी आणि स्थानिक पातळीवरील मनोरंजनात्मक कार्यक्रम यांचा समावेश असा। तर तुम्ही सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाचो अवश्य लाभ घ्यावा आणि ह्यो सण, देवीचो ह्यो सण आनंदात आणि उत्साहात सगळ्यांनी मिळून पार पाडूया। तर रोजच्या सारख्याच मी रात्री सुद्धा लाईव्ह येणार असे। एक 10-10:30 वाजता भजन चालू होताला, तेव्हा मी लाईव्ह येतलय। तर तुम्ही सगळ्यांनी तेका जॉईन व्हा आणि लाईव्ह तुम्ही ह्यो कार्यक्रम बघू शकतास। ह्या भजन असा जा आपल्या पावणाई रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ कसाल यांचा। तर तुम्ही नक्की बघा। धन्यवाद।